Anemia, decrease RBC and HB concentration in the blood below the normal lower limit of normal range for the particular age sex of the individual. HB ॲडल्ट मेलमध्ये 13 ग्राम पर DL हे HB पाहिजे. ॲडल्ट फिमेलमध्ये 11.5 ग्राम पर DL आणि न्यूबॉर्न इन्फंट्समध्ये 15 ग्राम पर DL. 3 months 9.2 ग्राम पर DL आणि RBC हे नॉर्मल काउंट असते 4.5 to 5.5 मिलियन पर क्युबिक mm. क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमिया याचे 2 टाईप्स असतात. एक पॅथोफिजिओलॉजी अँड मॉर्फोलॉजिकल क्लासिफिकेशन. पॅथोफिजिओलॉजिकलची 3 टाईप्स असतात. ॲनिमिया ड्यू टू ब्लड लॉस, ॲनिमिया ड्यू टू इम्पेअर्ड RBC प्रोडक्शन, ॲनिमिया ड्यू टू RBC डिस्ट्रक्शन और इज कॉल्ड एज ए हिमोलायटिक ॲनिमिया. फर्स्ट, pathophysiology first is a blood loss. It includes 2 acute post hemorrhagic and anemia due to chronic blood loss. आता ॲक्यूटमध्ये कसं असते की ॲक्यूट म्हणजे सडन ॲक्सिडेंट झाला आणि सर्जरी झाली, त्याच्यामुळे काय होतं, ॲक्यूट पोस्ट हिमोरेजिक ॲनिमिया होतो. आणि ॲनिमिया हा क्रोनिक ब्लड लॉसमध्ये क्रोनिक डिसीजमुळे होतो, की खूप दिवसापासून एखादा डिसीज आहे त्याच्यामुळे ॲनिमिया झाला. ॲनिमिया ड्यू टू इम्पेअर्ड RBC प्रोडक्शन, सायटोप्लाझमिक मॅच्युरेशन डिफेक्ट, न्यूक्लियर मॅच्युरेशन डिफेक्ट, स्टेम सेल प्रोलिफरेशन अँड डिफरेन्शिएशन, बोन मॅरो फेलियर ड्यू टू सिस्टमिक डिसीज, बोन मॅरो इन्फिल्ट्रेशन, सायटोप्लाझमिक मॅच्युरेशन डिफेक्ट ऑफ HB प्रोडक्शन ड्यू टू. सायटोप्लाझमिक मॅच्युरेशन डिफेक्ट हा कशामुळे होतो, याच्यामध्ये काय होतं की HB प्रोडक्शनचं काय होते, डिफिशियन्सी हिमोसिड्रिनची होते, ज्याच्यामुळे आयरन डिफिशियन्सी ॲनिमिया होतो. आणि डिफिशियन्सी ग्लोब्युल सिंथेसिसची झाली तर थॅलेसेमिया होतो. फर्स्ट काय हिमोसिंथेसिस आणि दुसरी ग्लोबिन सिंथेसिसची डिफिशियन्सी होते. आता न्यूक्लिअर मॅच्युरेशन डिफेक्ट याच्यामध्ये काय होतो की फॉलिक ॲसिड, व्हिटॅमिन B12 आणि इंट्रेन्सिक यांची काय होतो डिफिशियन्सी होतं, ज्याच्यामुळे मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया होतो. आता स्टेम सेल प्रोलिफरेशन अँड डिफरेन्शिएशन याच्यामध्ये काय होतो की अप्लास्टिक ॲनिमिया, प्युअर रेड सेल अप्लासिया होतो. आता बोन मॅरो फेलियर ड्यू टू सिस्टमिक डिसीज. आता बोन मॅरोचं फेलियर झालं कशामुळे की सिस्टमिकचा डिसीज झाला. आता याच्यामध्ये 3 एक्झाम्पल आपण पाहणार. क्रोनिक इन्फेक्शन ऑर इन्फ्लामेशन, डिसेमिनेटेड मॅलिग्नन्सी अँड बोन मॅरो फेलियर ड्यू टू लिव्हर डिसीज. बोन मॅरो इन्फिल्ट्रेशन, ल्युकेमिया, लिम्फोमा अँड लिम्फोलिमिया. Anemia due to RBC destruction, hemolytic anemia, intracorpuscular, congenital and acquired, extracorpuscular, acquired. Morphology depending upon the size of RBC, HB content, RBC cell indices, trace cell indices, MCV mean corpuscular volume, MCH mean corpuscular hemoglobin and MCSC mean corpuscular hemoglobin concentration. Classification: microcytic hypochromic, normocytic anemia and macrocytic anemia. Microcytic hypochromic याच्यामध्ये सर्वच जे जसं की RBC, HB content and RBC cell indices डिक्रीज होतो, म्हणून याला मायक्रोसायटिक हायपोक्रोमिक म्हणतो. याचं एक्झाम्पल आयरन डिफिशियन्सी ॲनिमिया. नॉर्मोसायटिक ॲनिमिया याच्यामध्ये सर्व नॉर्मल असते, जसं की साईज ऑफ RBC, HB कंटेंट अँड रेड सेल इंडायसेस. एक्झाम्पल ब्लड लॉस. मायक्रोसायटिक ॲनिमिया, साईज ऑफ RBC, MCV इन्क्रीजेस. एक्झाम्पल मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया. लॅब डायग्नोसिस: HB percentage, blood film examination, reticulocyte count, platelet, WBC count, ESR, red cell indices, bone marrow examination. HB percent, hemoglobin estimation. Several methods are available, but most reliable, accurate is the signed methane hemoglobin. And blood film examination, variation in the size and in size, anisocytosis, variation in shape, poikilocytosis, impaired HB production, erythropoiesis and miscellaneous, variation in size. 2 टाईप्स, एक असते मायक्रो आणि एक असते मॅक्रो. मायक्रोमध्ये काय असते की याच्यामध्ये 6.7 पेक्षा कमी असते, याला आयरन डिफिशियन्सी ॲनिमिया होतो याच्यामुळे, आणि मायक्रो म्हणजे जास्त, तर याच्यामध्ये मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया होतो. व्हेरिएशन इन पोइकिलोसाइटोसिस, थॅलेसेमिया अँड सिकल सेल ॲनिमिया. Impaired HB production, hypochromasia, pink stain of HB gradually decrease from periphery to center of the cell. Increased center parallel is referred as a hyperchromasia, and hyperchromasia, deep pink staining of the cells due to increased HB concentration, is termed hyperchromasia. Erythropoiesis, polychromasia, RBC having a more than one type of color, polychromatic red cell are bluish gray
and present reticulocyte. Normoblastic and the erythroblastemia, nuclear RBC present peripheral blood film. Punctured basophila, aplastic anemia, Howell Jolly bodies, purple nuclear remnant. एक्झाम्पल मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया. मिसलेनियस याच्यामध्ये वेगवेगळ्या शेपचे असतात, जसं स्पेरोसाइट्स मेड्स ऑफ स्पेरिकल शेप ऑफ RBC. एक्झाम्पल हेरिडिटरी स्पिरोसाइट्स. स्किस्टोसाइट fragment RBC that appear irregular. Example hemolytic anemia, severe burn, megaloblastic anemia. Irregular contracted cell RBC contracted irregularly occur due to drug or chemicals. Target cell lymphocytes RBC are thin. Example severe iron deficiency. Sickle cell anemia RBC are sickle shape. Burr cells fragments having a one or more spines. Stomatocytes mouth like appearance. Ovalocyte RBC are oval shape. Reticulocyte reticular count normal 0.5 to 2.5%. Reticulocyte count is done in each case of anemia. Platelet count RBC help to distinguish between anemia and leukemia. Decrease RBC called anemia, decrease WBC leukemia, and decrease platelets thrombocytopenia. Pancytopenia decrease all the cells like WBC, RBC, platelets. ESR non-specific test, red cell indices MCV, MCH and calculate रेड सेल इंडायसिसमध्ये आपण हे कॅल्क्युलेट करतो. बोन मॅरो टेस्ट इज कॉजेस ॲनिमिया इज